नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनल स्वॅग क्रिएशन अँड मच वर. तर मित्रांनो, आज आपण आपल्या फोटोमध्ये मोठी टोन्स कशा प्रकारे ऍड टाकायचे याबद्दल बोलणार आहोत. तर नक्की ही व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार, तर नक्की आपल्याला लाईक करा. माझ्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम, लेट्स गेट स्टार्ट. You're a superhero. तर मित्रांनो, आपल्या फोटोमध्ये मोठी टोन्स ॲड करण्याकरता आपण एक्झाम्पल म्हणून हा फोटो तुमच्यासाठी घेतला आहे. तर सर्वात प्रथम आपण लाईट्समध्ये जाऊया. लाईट्समध्ये जाऊन ॲडजस्ट करत असताना फोटोचे शॅडोज इन्क्रीज करून घ्यायचे, एक्सपोजर थोडा डाऊन करायचं, हायलाइट्स मायनस करतो मी, या फोटोच्या ब्लॅक्स मायनस करतो, कॉन्ट्रास्ट थोडासा कमी करतो, एक्सपोजर थोडासा इन्क्रीज. ओके, त्यानंतर कलर्समध्ये जाऊया. व्हायब्रन्स इन्क्रीज करतो, सॅच्युरेशन मायनस. स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस करूया. सर्वात पहिला आपण इथे एक्सपोजर करेक्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता कलर्समध्ये जाऊन व्हाईट बॅलन्स ॲडजस्ट करून घेऊया. मी व्हाईट बॅलन्स ऑटो करून बघूया कशा प्रकारचा रिझल्ट येतो. त्यानंतर थोडासा टेम्परेचर जास्त वाटतं तर मी थोडा मायनसमध्ये घेऊन जाईल. तर ओके, 2 स्टेप्स आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. त्यानंतर आपण आपली कलर ग्रेडिंग मिक्स टूलमध्ये जाऊन करणार आहोत. तर थर्ड स्टेपमध्ये मिक्स टूलला गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण मी डायरेक्टली येलो कलरला जाईन. येलो कलरचा ह्यू पूर्ण मायनस करून घेईन, सॅच्युरेशन मायनस करीन. त्यानंतर ग्रीन कलरला जाईन, ग्रीन कलरचं सॅच्युरेशन पूर्ण मायनस करून घेईन. त्यानंतर आपले फर्स्ट कलर आहेत, तर रेड कलरचा ह्यू थोडा पॉझिटिव्ह साईडने येईल. त्यानंतर सॅच्युरेशन देखील थोडी इन्क्रीज, ल्युमिनस इन्क्रीज. त्यानंतर नेक्स्ट आपला बॉडी कलर, त्याची ल्युमिनस इन्क्रीज करीन, सॅच्युरेशन मायनस, त्याचा ह्यू थोडासा पॉझिटिव्ह साईड. ओके, डन. त्यानंतर ब्ल्यू कलरमध्ये गेल्यानंतर ब्ल्यू कलरचा ह्यू थोडा मायनस करीन आणि त्याचं सॅच्युरेशन मायनस करीन आणि ल्युमिनस देखील मायनस करीन, म्हणजे थोडा डार्कर टोन येण्याकरता. त्यानंतर आपला त्या ब्लू कलरच्या साईडचा ब्लू चीज टोन, त्याचं सॅच्युरेशन मी पूर्ण मायनस करून टाकीन. व्हायलेट कलरचं पण सेम आणि मजेंटा टोन, त्याचं थोडंसं ल्युमिनस वाढवेन आणि सॅच्युरेशन थोडंसं इन्क्रीज करेन. ओके, डन. त्यानंतर फोर्थ स्टेपमध्ये क्लॅरिटीमध्ये गेल्यानंतर फोर्थ स्टेपमध्ये इफेक्ट्समध्ये क्लॅरिटी इन्क्रीज करेन फोटोची, थोडंसं टेक्स्चर मायनस करीन, द डीएज. त्यानंतर आपला फेमस विंगनेट ॲड करीन फोटोमध्ये. त्यानंतर फोटोला शार्पन करीन. शार्पन केल्यानंतर आपली फेमस मास्किंग टूलने ॲड करून घेईन, ॲडजस्ट करून घेईन, शार्पिंग. त्यानंतर नॉईज रिडक्शन, कलर नॉईज रिडक्शन आणि आपला फायनल स्टेज. त्यानंतर लाईट्सला जाऊन कर्व्सला जाईन. कर्व्सला गेल्यानंतर थोडाफार ॲडजस्टमेंट कराव्या लागतील आपल्याला. तो कर्व्सला मी प्रथम 3 डॉट बनवून घेतो. जर तुम्हाला डेडिकेटेड व्हिडिओ हवी असेल कर्ववरती, तर ती मी तयार केली आहे. तर आय बटनला तुम्हाला लिंक दाखवत असेल, त्यानंतर तुम्ही चेक करू शकता. मी जरा खालचा पॉईंट अप करतो, ज्याने आपल्याला फेमस मुडी फेड येईल आपल्या फोटोमध्ये. त्यानंतर थोडीशी हायलाइट्स मायनस करूया वरतून, थोडंसं डाऊन करून. ओके, डन. त्यानंतर ब्लूच्या कर्वमध्ये जातो. ब्लूच्या कर्वमध्ये थोडीशी येलो टोन मला हवा आहे, म्हणून मी थोडंसं ब्लू टोनचा कर्व वरतून मायनस करतो आणि इथून पण थोडासा आपला रेड कर्व देखील पण मायनस करतो, थोडासा प्लस करतो, म्हणजे थोडीशी रेड टोन आपल्या फोटोमध्ये येईल. ओके, डन. त्यानंतर कलर्सला जाऊन ग्रेडिंगला जाऊया. ग्रेडिंगला गेल्यानंतर आपल्याला प्रथम मी हायलाइट्सला जाईन. हायलाइट्सला कलर चूज करीन आपला रेड टोनमध्ये, सो थोडी रेडी टोन. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मी ग्रीन कलर टोन जास्त प्रेफर करीन, लिटल बिट ब्ल्यू ग्रीन टोन. ओके, डन. त्यानंतर तर मेन पॉईंट राहिलेला आहे आपल्या मोठी टोनसाठी, ती म्हणजे एक्सपोजर शिफ्टिंग. त्याकरता मी सिलेक्टिव्ह टूलला जाईन, रेडियल ग्रेडियंट घेईन आणि सिलेक्ट करीन आणि त्याला इन्व्हर्ट करीन त्यानंतर आपला फेशियल शेपला घेईन, लाईट्सला जाईन, एक्सपोजर डाऊन करीन. त्यानंतर क्लॅरिटीला जाऊन क्लॅरिटी इन्क्रीज करीन, थोडंसं एक्सपोजर जास्त वाटतं, थोडंसं वाढवीन, ब्लॅक्स कमी करीन, कॉन्ट्रास्ट देखील थोडा मायनस. ओके, डन. अशा प्रकारे तुम्ही मोठी टोन्स आपल्या फोटोजमध्ये ॲड करू शकता सिम्पली वेने, बघू शकता बिफोर आफ्टर. तर ह्याचा मी तर ह्याच्या तुम्ही सेटिंग्स देखील कॉपी करू शकता. इथून मी कॉपी सेटिंग करतो. तर ह्याचा मी एक रेडी प्रीसेट तयार करून तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहे. तर हा प्रीसेट तुम्ही नक्की वापरा आपल्या फोटोजमध्ये आणि आपल्या फोटोजमध्ये मोठी टोन ॲड करा. तर अशा प्रकारे तुम्ही सिम्पली वेने माझ्या ह्या प्रीसेटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर नक्की डाउनलोड करा. आय होप गाइस तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर अशा प्रकारे आपण आपल्या फोटोजमध्ये मोठी टोन टाकू शकतो. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी दिलेला प्रीसेट नक्की डाउनलोड करून वापरा आपल्या फोटोजमध्ये आणि कशा प्रकारचा रिझल्ट येतो याबद्दल जे काही फोटो असतील ते इंस्टाग्रामवर पोस्ट करताना हॅशटॅग क्रिएशन हॅशटॅग वापरायला विसरू नका. आणि मला नक्की तुमच्या फोटोजमध्ये टॅग करा. माझी इंस्टाग्राम आयडी तुम्हाला इथे दिसत असेल तर तिथे जाऊन मला फॉलो
करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा मित्रांनो, एडिटिंग करत राहा आणि फॉलो युअर पॅशन.